नमस्कार, डिलिशियस वेगनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी स्पेशल कटाची आमटी, जी खाण्यासाठी एकदम चविष्ट, चवदार आणि स्पायसी अशी असते. चला तर मग सुरुवात करूया. मी इथे अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, शिजवलेली. ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहोत अशी. त्यानंतर इथे आपण आमटीला फोडणी देण्यासाठी एका पातेल्यामध्ये 2 ते 2.5 पळी तेल घेणार आहोत. मध्ये चांगल्या प्रकारे हलवून मिक्स करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण 3 ते 4 ग्लास पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आणि चमच्याच्या साहाय्याने ही जी आमटीचं तयार झालेलं सारण आहे ते आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर या आमटीच्या सारणामध्ये आपल्याला बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने आमटीचे जे हे सारण आहे ते चांगल्या प्रकारे ढवळून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर परत एकदा चमच्याच्या साहाय्याने आमटीचं सारण ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्यानंतर आमटीच्या ह्या सारणाला आपल्याला मध्यम आचेवरती गॅस करून उकळी येण्यासाठी सोडून द्यायचं आहे. आमटी करताना एक खास लक्ष असं द्यावं की गॅसची जी फ्लेम आहे ती कमीच असावी, जेणेकरून आपण आमटीच्या सारणामध्ये जे मसाले टाकले आहेत त्यांची चव ही आमटीमध्ये चांगल्या प्रकारे उतरेल. तुम्ही पाहू शकता आमटीला वरती उकळीचा आणि तेलाचा तवंग जी एक लेयर आहे ती तयार झालेली आहे. आणि हळूहळू आमटीला अशा प्रकारे उकळी
धन्यवाद.